या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। मालवणमध्ये शॉर्ट सर्किटनं घराला आग, लाखोंचं नुकसान। 96 कुळी कुणबी याचा विचार न करता आरक्षण मिळवून घ्यावे, सतीश सावंत यांचं वक्तव्य। आणि नितेश राणेंचा उद्धव ठाकरेंवरती प्रहार। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार आ ख ख खमंग ग ग गोकुळ तू हा अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप। मराठा समाजाला आरक्षण मिळावे याकरिता समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी गेले 7 दिवस उपोषण छेडत असलेले मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी आणि समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी कणकवलीत काल छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी समाज एकवटलेला होता। पाहूयात। शिवाजी महाराज की मराठा आरक्षणाचं जे आंदोलन आहे ते अधिक तीव्र करण्यासाठी आपण या ज्योतीने आज सुरुवात करत आहोत। सर्वांना विनंती आहे की आपण महाराज की जय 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 भवानी जय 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 शिवाजी जय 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 भवानी जय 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 शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी। आरक्षण आमच्या हक्काचं मिळालं पाहिजे मिळालं पाहिजे कोण म्हणता देणार नाही, अरे कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही। आज आपल्या मराठा बांधवांकडून कॅन्डल मार्च काढण्यात काय भूमिका आहे? आज महाराष्ट्रात मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसलेले आहेत। मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्रातल्या अनेक तरुणांनी सध्या आत्महत्या केलेल्या आहेत। त्या मराठा अनेक तरुणांसाठी श्रद्धांजली म्हणून आज आम्ही हा कॅन्डल मार्च केलेला आहे। या ठिकाणी गुरुदत्त सदावर्ते यांचा प्रतिकात्मक पुतळा देखील दहन करण्यात आला आहे, त्याबद्दल आता त्याबद्दल काय सांगणार मी, ही समाजातली प्रतिक्रिया होती। आमचा समाज आजपर्यंत शांततेत सगळे मोर्चा झालेले आहेत। अजूनही कोकणातील तरुण मराठा हा शांत आहे, पण असं कोणतरी काहीतरी करतं आणि भडकवून घालतं, त्याची छोटीशी प्रतिक्रिया होती। संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाज आक्रमक झालेला असताना तळ कोकणात मात्र मराठा समाज कुठे आक्रमक होताना दिसत नाही। आक्रमक होऊन जर आरक्षण मिळत असेल तर आमची एका पायावर तयारी आहे, पण ते होत नाही। जरांगे पाटलांनी सुद्धा आता सर्वांना शांततेचं आवाहन केलेलं आहे।
कुठेतरी शांततेत चाललेला हा मोर्चा ते दुसऱ्या वळणावर जाऊ नये यासाठी सगळे प्रयत्न करत आहेत. आणि आमचे पण अनेक मराठा तरुणांना जे आक्रमक झालेले आहेत त्यांना विनंती आहे की या मोर्चाला गालबोट लागेल असं काही करू नये. या मोर्चाची पुढची दिशा कशी पुढची दिशा आता 1-2 दिवसात मनोज जरांगे पाटील पुढची दिशा जाहीर करतील. त्यानंतर आम्ही आमचं नियोजन आता कालच्या 28 ऑक्टोबरला दोडामार्ग वगैरे त्या साईडला कार रॅली झाली. त्यानंतर 29 तारीखला कुडाळ मालवण मतदारसंघात झाली. 5 तारीखला कणकवली तालुक्यातून सकाळी 9:30 वाजता शिवाजी महाराज चौकातूनच रॅलीला सुरुवात होईल. ती पहिली कनेडीला जाईल. कनेडीला कॉर्नर सभा होईल. त्यानंतर ती रॅली तिथून हरकुळ मार्गे वैभववाडीला जाईल. वैभववाडीला रॅली झाली की तिथून ती फोंड्याला जाईल. फोंड्यावरून वैभववाडीला जाईल. वैभववाडीवरून तराळावरून नांदगाववरून शिरगाववरून लास्ट देवगड आहे. त्याविषयी ती रॅली थांबवते. याच मराठा इथल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मराठा समाजाला त्याला पाठिंबा आहे का, त्यांची भूमिका काय? तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे राणे साहेबांचा. पण सकल मराठा समाज आता जो आमचा पाठिंबा आहे जरांगे पाटलाला तो सरसकट सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या आणि ते शासनाला सोपं आहे करण्यासाठी, याच्यासाठी हा आमचा पाठिंबा आहे. तर तुम्ही राणेंच्या भूमिकेशी सहमत आहात का? नाही. आणि तसं नितेश राणेंनी लगेच सांगितलं की ज्यांना घ्यायचं आहे ते घेऊ शकतं. आमचा कोणी असं म्हणत नाही की 96 कोळी 92 कोळी जो काय प्रकार आहे ज्यांना घ्यायचं नसेल, ज्यांना गरज नाही त्यांनी घेऊ नये. आता तो मनोज जरांगे पाटलांचा लढा आहे तो गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. नारायण राणेंनी मराठा समाजाचा वापर आपल्या स्वार्थासाठी केल्याची टीका वैभव नाईक यांनी केली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने आज कणकवली येथे मनोज जरांगे पाटील जे आंदोलन आहे त्या आंदोलनाला सिंधुदुर्गवासियांचा पाठिंबा या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि जरांगे पाटीलांच्या भूमिकेशी आम्ही सर्व मराठा बांधव त्यांच्या भूमिकेशी सहमत होत आणि त्यांना पाठिंबा या ठिकाणी देण्यासाठी हे आंदोलन या ठिकाणी झालेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जरांगे पाटील ज्याप्रमाणे आदेश देतील त्याप्रमाणे सकल मराठा समाज आंदोलन करेल आणि त्या आंदोलनामध्ये एक आमदार म्हणून मी या ठिकाणी सक्रिय सहभाग या ठिकाणी व्यक्त करेन. आणि सर्वप्रथम मराठा समाजाचा आमदार म्हणून जरांगे पाटलांच्या पाठीशी आम्ही पहिल्यापासून आहोत. त्यांच्यावर जो लाठी हल्ला मराठा आंदोलन त्या लाठी हल्ल्याच्या विरोधात सुद्धा आम्ही आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला होता. आणि त्याचबरोबर आज विधानसभेमध्ये अधिवेशन व्हावं म्हणून आमचे यमराज दानवे विरोधी पक्ष आहेत त्याच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्या आमदारांनी मागणी केली की यासाठी स्पेशल अधिवेशन या ठिकाणी व्हावं. आणि आजच उद्धवजींनी सांगितलेलं आहे की या संदर्भात हा जर निर्णय प्राप्त करत असेल तर तो केंद्रामध्ये लोकसभेचं अधिवेशन विशेष अधिवेशन बोलवलं पाहिजे आणि त्या दृष्टीने सुद्धा लोकसभेचं अधिवेशन बोलवण्याची मागणीसुद्धा केली आहे. आणि ज्याप्रमाणे आम्ही सगळेच आमदार एकत्रपणे आजसुद्धा मुंबईत अनेक आमदार राज्यपालांना या ठिकाणी भेटले आहेत आणि सगळ्या आमदारांची भूमिका असेल आणि त्या आमदारांच्या भूमिकेला आणि जरांगे पाटलांच्या भूमिकेला जे काय करावं लागेल ते आम्ही या ठिकाणी करू. कुणबी दाखल्यासंदर्भात खरं तर नारायण राणे आणि त्यांचे सुपुत्र निलेश राणे यांनी मराठा समाजाचा वापर आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी केला. याआधीसुद्धा अनेक जेव्हा विरोधी पक्षात ते होते तेव्हा अनेक मेळावे घेतले आणि मराठ्यांना वेगवेगळ्या भूमिकेतनं भडकवण्याचा प्रयत्न केला. आणि जेव्हा सत्तेत आले तेव्हा मात्र मराठ्यांबद्दल काय भूमिका होती त्यांच्या पोटात काय ते आज ओठात या ठिकाणी आलं. हे आपण गेले 2-4 दिवसाच्या विविध माध्यमातून आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि खरं तर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मराठ्यांची काय भूमिका ही आता ॲडव्होकेट सुहास सावंत आहेत त्यांनी सविस्तरपणे सांगितलेली आहे आणि त्या भूमिकेशी आम्ही सगळेजण ठाम आहोत. आणि त्यांनी सांगितले की कुणबी मराठा हा वाद नसून या आरक्षणासाठी काय करावं लागेल ह्यासाठी सुहास सावंतांनी विस्तृत मार्गदर्शन केलेलं आहे. ते वृत्तपत्राद्वारे सगळ्या लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मराठा हा त्या भूमिकेशी ठाम आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. मनोज जरांगेंचा आम्हाला सार्थ अभिमान असल्याचं सुशांत नाईक यांनी सांगितलंय. मनोज जरांगे पाटील आमच्या समाजासाठी हे आज उपोषण करत आहेत आणि खरोखरच त्यांना पाठिंबा देण्यासाठी कणकवलीतील मराठा समाज इथे एकटवलेला आहे. आणि जी बेताल वक्तव्य करत आहेत गुन्हा सरदावरती यांचा आम्ही निषेध केला पहिल्यांदा आणि त्याचा पुतळा जाळण्यात आला. आम्हाला मनोज जरांगेबद्दल सार्थ अभिमान आहे की ते आमच्या समाजासाठी, आमच्या पुढच्या पिढीसाठी, त्या मराठा आरक्षणासाठी झटत आहेत. आणि त्यांना कोणी जर बेताल वक्तव्य केली तर कोणी असू दे, महाराष्ट्रातला कोणी असू दे तर सिंधुदुर्गातला कोणी असू दे, जर बेताल वक्तव्य केली तर अशाच प्रकारची भूमिका ही मराठा समाजाची राहील. सुहास सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे नेते सर्वच सतीश सावंत असतील यांच्या मार्गदर्शनाखाली ह्याच भूमिकेत आम्ही मराठा समाज राहू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता बिलबर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क बिलबर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. मराठा आरक्षणाची ही अंतिम लढाई असून त्याला यश मिळेल असा विश्वास सतीश सावंत यांनी व्यक्त केला आहे. कणकवलीत मराठा समाजाच्या वतीने सकल मराठा समाज आता एकवटलेला आहे आणि आरक्षण मिळण्यासाठी आपण प्रयत्न करणार. जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभे आहात. सदावरती यांचा पुतळा देखील झालेला आहे. काय आज मराठा समाजाच्या वतीने कणकवली तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आज कॅन्डल प्रज्वलित करून आज जरांगे पाटील यांना या ठिकाणी पाठिंबा व्यक्त सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आलेला आहे. आज जरांगे पाटील ज्या पद्धतीने उपोषण करतात त्यांना उपोषण पेलण्याची ताकद निश्चितच आजच्या बांधवांच्या शुभेच्छामार्फत त्यांना निश्चित मिळणार आहेत. आज या ठिकाणी आरक्षणासाठीची ही मला वाटतं जरांगे पाटीलांनी चालू केलेली अंतिम लढाई आहे आणि निश्चितच ह्यामध्ये ह्या लढाईमध्ये यश येण्यासाठी आज त्या ठिकाणी कॅन्डल प्रज्वलित करून सन्माननीय जरांगे पाटील यांच्या पाठीशी सर्व मराठा बांधव असल्याचं ह्या ठिकाणी पुन्हा एकदा कॅन्डल प्रज्वलित करून आज या ठिकाणी मराठा बांधवांनी सिद्ध केलेलं आहे. मराठा समाजाच्या वतीने उद्या असलेल्या 2 तारीखला ओरस जिल्हानगरीमध्ये आज या ठिकाणी जे लाक्षणिक उपोषणाला सुरुवात होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा मराठा बांधवांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सामील व्हावं. आणि 5 तारीखला मराठा समाजाने जे काही कार यात्रा जी केलेली आहे त्याच्यामध्ये कुणबी आणि मराठा ह्याबद्दल जे काय गैरसमज जे आहेत, काही ठिकाणी 96 कुळी असेल, कुणबी असेल, ह्याबद्दल समाजामध्ये जे गैरसमज पसरवण्याचं काम झालं आहे ते सुद्धा गैरसमज दूर करण्याचं काम अखिल भारतीय मराठा महासंघाचे ॲडव्होकेट सुहास सावंत याची माहिती ते गावोगावी जाऊन त्या विभागामध्ये जाऊन देणार आहेत. आणि म्हणून निश्चितच या ठिकाणी सध्या असलेल्या मराठा समाज जो आर्थिक मागासलेला आहे या समाजाला आरक्षण मिळण्याच्या दृष्टिकोनातून जे प्रयत्न आहेत किंवा ज्यामध्ये गैरसमज असतील, मला वाटतं सर्व प्रकारच्या राजकीय मतभेद बाजूला ठेवून यामध्ये सर्वांनी या ठिकाणी सहभागी होण्याची या ठिकाणी आमची सर्वांची अपेक्षा आहे. याच्यामध्ये कोणी या ठिकाणी राजकारण न आणता उद्याची 2 तारीख असेल, 2 तारीखचं लाक्षणिक या ठिकाणी बेमुदत उपोषण असेल किंवा 5 तारीखला जी कार यात्रा आहे की ज्याच्यामध्ये मराठा आणि कुणबी आरक्षणाबद्दलचे समज आणि गैरसमज दूर केले जाणार आहेत. हे सुद्धा गैरसमज दूर करण्यासाठी मराठा बांधवांनी मोठ्या संख्येने त्या कार यात्रेमध्ये सामील व्हावं. आणि ही जी काही यात्रा होते आहे किंवा हे जे काय आंदोलन होतं आहे, उपोषण होतं आहे, याच्यामध्ये जरांगे पाटील यांनी जे आव्हान केलेलं आहे आजपर्यंत जसे 58 एक मराठा लाख मराठा जसे मोर्चा यशस्वी शांततेने झालेले आहेत, तसाच मराठा समाज शांततेने आंदोलन करून हे आंदोलन आपल्या मुलांच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने मिळेल यासाठी सर्व मराठा समाजाने सांघिक आपण काम करूया एवढी मी विनंती करतो आहे.
आणि येणाऱ्या 2 तारीखच्या लाक्षणिक उपोषणामध्ये आणि 5 तारीखच्या कार यात्रेमध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊया एवढी मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ येस ब ब क क कणीदार ख ख खमंग ग ग हा अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. मराठा आरक्षणाबाबत बेताल वक्तव्य करत आहेत असं सांगून सदावर्ते यांचा पुतळा कणकवलीत जाळण्यात आला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. SK एंटरप्राइजेस रेसिडेन्शियल अँड इंडस्ट्रियल सोलार इलेक्ट्रिसिटी सोल्युशन वारी 1 विथ द सन ऑथराइज वारी फ्रँचायझी वन स्टॉप सोलार सोल्युशन. भारताचा नंबर 1 सोलार पॅनल उत्पादन. सोलार खरेदी करा आणि लाईट बिलवर 80% बचत करा. आपल्या सगळ्या सोलार गरजांचं संपूर्ण समाधान. 40% अनुदान निवासी छतावरील सौर ऊर्जेसाठी. सोलार लावण्याचे फायदे मात्र 4-5 वर्षांपर्यंत परत रिटर्न. एकदाच खरेदी करा आणि 25 वर्षांपर्यंत फायदे. सर्वात कमी मेंटेनन्स. वारी एनर्जी देशाची एक सोलार पॅनल उत्पादक कंपनी आहे जी राष्ट्रीय स्तरावर 260 शहरांमध्ये आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर 68 देशांमध्ये विकसित आहे. पत्ता 284 चराठा रोड, खासकीलवाडा, सावंतवाडी. संपर्क 9405 970002 आणि 9405 970005. तिर्लोट गावामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पुरस्कृत ग्रामविकास परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून गावचा विकास साधण्यात येईल असं शिवसेना तालुका प्रमुख जयेश नर यांनी सांगितलं आहे. प्रथम या गावचं ग्रामदैवत रवळनाथ या गावाची ग्रामदेवी भावकादेवी यांच्या आशीर्वादाने तिर्लोट गावामध्ये ग्रामविकास परिवर्तन पॅनल हे आम्ही उभं केलेलं आहे. यामध्ये 11 सदस्य व सरपंच, थेट सरपंचाचे उमेदवार या मानसी सारंग या उमेदवार आहे. आणि गेले कित्येक वर्ष या तिर्लोट गावामध्ये शिवसेनेचंच ग्रामपंचायतमध्ये पॅनल असतं. त्याकरता आता या इलेक्शनलाही आम्ही सगळ्यांनी ताकदीने उतरून या ग्रामपंचायत इलेक्शनला 11 सदस्य अधिक सरपंच उभा केलेला आहे. ग्रामविकास परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून या गावाचा जो विकास होणार आहे, गावातील रस्ते असतील, गावातील रुग्णालय असेल किंवा गावातील युवा मुलांना खेळायचं व्यायामशाळेचं असेल, पाण्याचा प्रश्न असेल, या ठिकाणी STचा प्रश्न असेल आणि इतर काय जे विकासाचे प्रश्न असतील ते या पॅनलच्या माध्यमातून सोडवायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. याकरता या पूर्ण पॅनलच्या वतीने मी या सगळ्या उमेदवारांना, सरपंच मॅडमना शुभेच्छा देऊ.
भावका देवी यांच्या आशीर्वादाने मी सरपंच म्हणून उभी आहे. माझं नाव मानसी गोपाळ सारंग आहे. माझं मूळ गाव आहे मोड आणि शिक्षण माझं देवगड श्री सह केळकर कॉलेजमध्ये झालं आहे. त्याचबरोबर आम्ही इथे प्रत्येक ठिकाणी फिरलो तर त्याच्यामध्ये पाण्याचा खूप प्रश्न आहे. त्यांना पाणी नाही आहे आणि मोहोळ गावात ह्या साईडला एस टीचं आतमध्ये एस टी येत नाही. खूप लांब म्हणजे अडचण त्यांना आहे. त्याच्यामुळे एस टी आतमध्ये येण्याची परवानगी घ्यायची आहे. त्याचबरोबर ॲम्ब्युलन्स नाही आहे आपल्या ग्रामपंचायतीला. ती ॲम्ब्युलन्स घ्यायची. आठवड्याचा बाजार नाही आहे. तो आठवड्याचा बाजार भरायचा आहे. अशी आम्ही योजना केलेली आहे. माझं नाव मानसी गोपाळ सारंग. मी सरपंच पदासाठी उभी आहे. गावातील सर्व भगिनी बंधू आणि सर्व मित्रपरिवारांना माझी अशी नम्र विनंती आहे की माझी शिटी ह्या चिन्हासमोर बटन दाबून मला मतदान करून मला निवडून आणावे ही नम्र विनंती आहे. नमस्कार, मी माणिकराव श्रीराम दळवी याच वाडीतील रहिवासी आहे. हा आमचा वार्ड क्रमांक आहे क्रमांक 2. यामध्ये आता तिरोड गावची जी सार्वत्रिक निवडणूक लागली आहे त्या निवडणुकीसाठी आमच्या श्री रवळनाथ आणि श्रीदेवी भावकादेवी या परिवर्तन पॅनलच्या वतीने आमचे जे उमेदवार आहेत सौभाग्यवती मानसी सारंग आणि त्यांना आज आम्ही या ठिकाणी उभं केलेलं आहे. शिक्षणाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर देवगड कॉलेज एस केळकर कॉलेजमध्ये त्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे BA. ह्या वार्डमध्ये नव्हे तर संपूर्ण गावामध्ये म्हणजे 999 मध्ये त्या उभ्या आहेत आणि त्यांची निशाणी आहे शिट्टी. या वार्डमध्ये मी स्वतः उमेदवार उभा आहे. त्याचबरोबर आमचे सुनील तिलोडकर उभे आहेत आणि संगीता घाडी देखील उभे आहेत. आमची प्रत्येकी निशाणी आहे. सुनील तिलोडकर यांची निशाणी आहे छताचा पंखा. माझी निशाणी आहे बस आणि संगीता घाडी यांची निशाणी आहे माडाची बाग म्हणजे नारळाची बाग. मी सर्व ग्रामस्थांना असे आवाहन करतो की जर आपल्या गावाला मध्ये परिवर्तन पाहिजे असेल, हा गेले 5 वर्षामध्ये जो झालेला भ्रष्टाचार आहे, मग ती घरपट्टीची वाढ असू देत, लाईटीवरच्या बल्ब संदर्भात जे घेतलं जाणारा कर असू देत, मातीच्या घरांचे अडकलेले पैसे असू देत अथवा संडासांचे जे बांधल्यानंतर जे पैसे मिळालेले आहेत, या सगळ्या गोष्टींचा आम्हाला जाब विचारायचा आहे. आणि हे सर्वच्या सर्व पैसे लोकांना कसे परत देता येतील किंवा लोकांना कसे मिळवून देता येतील. आता विजेचा कर कसा कमी करता येईल, वाढलेली घरपट्टी कशी कमी करता येईल. जेव्हा आम्ही बसून मिटिंग घेतली त्यावेळी असं ठरवलं होतं की ग्रामपंचायतीचं जर मानधन वाढवायचं असेल तर एकमेव साधन घरपट्टी वाढवणे हे नसून त्याच्याही पाठीमागे वेगवेगळे मार्ग आहेत म्हणजे पर्याय आहेत. आणि त्या पर्यायांपैकी एक पर्याय म्हणजे तिरलोड गावामध्ये बाजार असणं नितांत गरजेचं आहे. आमच्या महिला भगिनी पडेल कॅन्टीनवरती साधारणपणे 7-8 किलोमीटर बाजारात जातात आणि तिथे बाजार करावा लागतो. तोच आमच्या गावामध्ये भरवायचा आहे. वरच्या मूळवाडीचा प्रश्न ST संदर्भात आहे. विद्यार्थी आहेत ज्या आमच्या गावातून शाळेमध्ये जाणारे, सकाळी 5-5:30 वाजता त्यांना मूळवाडीतून वरच्या मूळवाडीतून जावं लागतं आणि तिथली परिस्थिती अशी आहे की वरच्या मूळवाडीतून खालच्या मूळवाडीत ते विद्यार्थ्यांना चालत यावं लागतं. तसेच वयस्कर जे आहेत त्यांना देखील वरच्या मूळवाडीतल्या ग्रामस्थांना खालच्याच मोळावरती उतरावं लागतं. नाहीतर मग त्यांना पर्याय दुसरा असतो की गिर्यामध्ये जाणं. शाळेतली जी मुलं आहेत म्हणजे त्या शाळेत शिकल्यानंतर 5वी 6वी 7वी हा जो प्रवास आहे त्या मुलांचा शैक्षणिक प्रवास अतिशय जीवावर बेतणारा प्रवास आहे. भर पावसामध्ये त्या तरीतून होडी पावसामध्ये पलीकडे गिर्यात जावं लागतं. आता हा सगळा त्रास आम्हाला आमच्या निदर्शनास आलेला आहे आणि त्याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठीच म्हणून आम्ही हे सगळे उभे राहिलेलो आहोत. आमच्या पॅनलच्या वतीने मी सर्वांना अशी विनंती करतो की तुम्ही सर्वांनी जी आमची निशाणी आहे पॅनलची, त्या पॅनलच्या निशाणीसमोरील बटन दाबून आपलं बहुमूल असं मत आम्हाला द्याल आणि सर्वांची सेवा करण्याची सुसंधी उपलब्ध करून द्याल एवढीच आशा बाळगतो. आज माझ्या गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन मी ही सर्वांना विनंती करतो की आम्हाला भरघोस मताने एकदा आमच्यावरती विश्वास दाखवा. कारण मागच्या वेळी मी ग्रामपंचायतमध्ये सरपंच पदासाठी उभा राहिलो होतो, परंतु थोड्याशा मताने मी पडलो. काहीतरी ग्रामस्थांची चुकबुल झाली असेल.
ते प्रेम जसं त्यावेळी दाखवलं होतं तसंच प्रेम या वॉर्डमधील लोकांनी माझ्यावरती तसाच विश्वास ठेवून तसंच भरघोस मतदान करावं ही मी सर्वांना विनंती करतो. आमच्या पॅनलमधील सर्वच्या सर्व उमेदवारांना, तिरलोड गावातील सर्व लोकांना ही विनंती करतो की त्यांनी सर्वच्या सर्व वार्डमधील 4 वॉर्डमधील सर्व उमेदवारांना आपलं भरघोस मत देऊन निवडून द्याल अशीच अपेक्षा बाळगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. शासनाच्या आमच्याकडून महसूल वाढावा यासाठी ज्या अपेक्षा आहेत त्यासाठी रिक्त पदं भरली जाणं गरजेचं आहे. मात्र याकडे शासनानं दुर्लक्ष केलं असल्याचा आरोप करत आंदोलनाचा पवित्रा घेतल्याचं वस्तू व सेवा कर विभाग सिंधुदुर्गचे समन्वयक तथा सहाय्यक राज्य कर आयुक्त प्रशांत कोरे यांनी सांगितलं आहे. वस्तू व सेवा कर विभाग सिंधुदुर्गची सर्व अधिकार कर्मचारी यांच्या समन्वय समितीने असं निर्णय घेतलेला आहे की वस्तू व सेवा जो विभाग आहे आमचा त्याची पुनर्रचना व्हावी व जी आपली रिक्त पदे आहेत ती तात्काळ भरण्यात यावी. या मागणीसाठी पूर्ण राज्यव्यापी हे आंदोलन चालू आहे. वस्तू सेवा विभाग हा शासनाचा मुख्य महसूल देणारा विभाग आहे व ह्या विभागाची शासनावर जी अपेक्षा आहे दरवर्षी महसूल वाढावा, परंतु जो महसूल वाढला पाहिजे त्या मानाने जी रिक्त पदं आहेत ते तात्काळ भरली गेली पाहिजेत. ह्याकडे शासनाचं लक्ष असलं पाहिजे आणि त्याकडे अक्षमशः दुर्लक्ष होत असल्यामुळे आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. हे आंदोलन जवळपास आमचं 30 तारखेपासून ते 2 तारखेपर्यंत आहे. सुरुवातीला आम्ही शासनाला निवेदन देऊन 30 व 31 तारखेला फक्त 2 तास हे आंदोलन आम्ही केलं होतं. तर शासनाने आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून आम्ही आज 1 तारखेपासून पूर्णतः सहकार आंदोलन छेडलेलं आहे व हे आंदोलन 3 तारखेपर्यंत राहणार आहे. तर शासनाने अगर दुर्लक्ष जर केलं तर 4 तारखेपासून आम्ही तीव्र आंदोलनाचा इशारा घेतलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा कार्यालयामध्ये असलेल्या एकूण किती कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले? जवळपास 30 अधिकारी व कर्मचारी वर्ग 1 पासून ते वर्ग 4 पर्यंत ह्यामध्ये सहभागी झालेले आहेत आंदोलनामध्ये. हा समितीचा आमच्या मुख्य जी समिती आहे मुंबईची त्यांच्याकडून आम्हाला पुढचे जे काय आदेश येतील त्यानुसार आम्ही त्या निर्णय घेईन. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळ. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. 96 कुळी आणि कुणबी या वादावरती पडदा टाकून आरक्षण कसं मिळवून घ्यावं यासाठी प्रयत्न करायला पाहिजे असं सतीश सावंत यांनी सांगितलंय. पाहूयात. महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या मागणीसाठी सर्वच ठिकाणी जोर धरू लागला आहे. महाराष्ट्राची माहिती घेतली तर काही ठिकाणी उग्र आंदोलन होत आहेत, काही ठिकाणी कार्यकर्ते रस्त्यावर देखील उतरले आहेत. तशाच पद्धतीचं आता सिंधुदुर्ग देखील वातावरण बघायला मिळण्याची शक्यता आहे. काल आपण बघितलं की कणकवलीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनाला सर्वच ठिकाणी सकल मराठा समाजाने पाठिंबा दिला आहे. तसंच गुणरत्न सदावर्ते यांचा पुतळा देखील जाण्यात आलेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीत कणकवलीत होणारी जी आंदोलनं आहेत त्या संदर्भात आज आपल्यासोबत सतीश सावंत आहेत, मराठा समाजाचे नेतृत्व करणारे. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं हे आंदोलन जे केलेलं आहे मनोजसाठी त्यांच्याबद्दल त्यांची भूमिका काय आहे आणि काय सांगता येते. सावंत साहेब नमस्कार. महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी आरक्षण मिळावं यासाठी मागणी करत आहेत आणि कुणबी म्हणून आरक्षण मिळावं अशी त्यांची मागणी आहे. काय नेमकं मत आहे, काय सांगाल आपण? ह्याच्यामध्ये सन्माननीय मनोज जरांगे पाटील
यांनी जे आज महाराष्ट्रात मराठा समाजासाठी जे काही उपोषण किंवा जे आंदोलन चालू केलं, मला वाटतं त्यांचा दुसरा टप्पा आहे. पहिल्या टप्प्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सन्माननीय जरांगे पाटील यांनी सांगितलं की आम्हाला काही कालावधी द्या. त्या पद्धतीत 40 दिवसाचा कालावधी दिला. 40 दिवसाच्या कालावधीनंतरसुद्धा आज या ठिकाणी त्यांना आरक्षण मराठा समाजाला मिळालेलं नाही आहे. राज्य शासनाच्या राज्यकर्त्यांना वाटलं की कदाचित जरांगे पाटील हे 40 दिवसानंतर उपोषणाला बसणार नाही, त्याला आपण निपटून काढू, आणि हे निपटून काढण्यामध्येच हा शब्द दिलेला होता. पण जरांगे पाटील अत्यंत हे गरीब कुटुंबातनं जन्माला आलेले आहेत. त्याने मराठा समाजाची गरिबी स्वतः पाहिलेली आहे, आणि म्हणून मराठा समाजाला आरक्षण का पाहिजे ह्याबद्दलचे त्याच्या ज्या काही जे काही प्रयत्न जे आहेत किंवा मराठा समाजाच्या वेदना ज्या त्याला आहेत ह्या त्याला जाणवलेल्या आहेत, आणि म्हणून त्या ताकदीने कुठेही तो सत्तारूढ पक्षाला मॅनेज न होता आज तो उपोषणाला बसलेला आहे. आणि म्हणून एका गरीब कुटुंबातला माणूस मनोज जरांगे यांनी आज मला वाटतं महाराष्ट्र त्याला सन्माननीय मराठा समाज त्याला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही आहे. ज्या पद्धतीने आज उपोषण ते करतायत, आज मला वाटतं त्यांचा उपोषणाचा 8वा दिवस आहे, आणि म्हणून मराठा समाजाने मला वाटतं राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आज आंदोलन जे आहे तीव्र स्वरूप घेतलेलं आहे. आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे या मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी मला वाटतं 2 दिवसापूर्वी याची बैठक लावली. कालच कणकवलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ कॅन्डल प्रज्वलित करून जरांगे यांना पाठिंबा जाहीर झाला. उद्या 2 तारीखला जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ त्या ठिकाणी लाक्षणिक उपोषण आहे, त्यालासुद्धा मराठा समाज म्हणून सर्वांनी या ठिकाणी पाठिंबा देण्याची गरज आहे. 5 तारीखला ठिकाणी मराठा समाजाच्या जनजागृतीसाठी कार यात्रा निघेल, ह्यालासुद्धा मराठा समाजाने पाठिंबा दिला पाहिजे. स्वतः एक मराठा समाजाचा कार्यकर्ता म्हणून आमचासुद्धा ह्याला पाठिंबा राहील. आज या ठिकाणी जे जरांगे यांनी जो काही अभ्यास केला आहे, आपल्याला आरक्षण आज या ठिकाणी मराठा कुणबी ह्या शब्दावरती आपल्याला मिळू शकतं आहे. आणि म्हणून जर आरक्षण मिळायचं असेल तर कुणबी आणि 96 कुळी हा वाद आपण न उकरता आपण ह्या ठिकाणी कुणबी म्हणून जरी ज्यांना गरज आहे, ज्यांना वाटतं आपल्याला आरक्षण पाहिजे आहेत, त्याने आरक्षण घेण्याची गरज आहे. आणि मला वाटतं बऱ्याचशा मराठा समाजाच्या लोकांशी बोलतो आहे की कुणबी म्हणजे जो शेती करतो तो कुणबी, अशी त्याची व्याख्या बऱ्याचशा मराठा समाजातल्या जाणकार लोकांनी सांगितलेली आहे. ॲडव्होकेट सुहास सावंत यांनीसुद्धा त्याबद्दलचं विश्लेषण आम्हाला त्यांच्या मार्गदर्शनामध्ये केलेलं आहे. त्यामुळे मराठा समाजाने कुणबी आणि 96 कुळी ह्या शब्दप्रपंचामध्ये न अडकता हे आरक्षण आपल्या पदरामध्ये कसं पडेल ह्या दृष्टिकोनातून आपण या आरक्षणाचा फायदा घेतला पाहिजे. कुणबीसुद्धा हे आपले बांधव आहेत, त्यांना कोणीही कमी समजण्याचा प्रयत्न करू नये. आणि निश्चितच आपण आज हे आरक्षण जे आहे मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा म्हणून जे आरक्षण जरांगे पाटील ज्या पद्धतीने लढाई देत आहेत, तर ते आरक्षण मिळण्यासाठी आपण ह्या ठिकाणी शांततेच्या मार्गाने प्रयत्न केले पाहिजे. आजपर्यंत बरेचसे मोर्चे मराठा क्रांती मोर्चाचे जवळजवळ राज्यामध्ये 58 मोर्चे झाले, अत्यंत शांततेत झाले. ग्रीन आपल्या रेकॉर्डमध्ये जागतिक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये ह्याचं त्या ठिकाणी नोंदणी केली गेली. आणि आजसुद्धा हे शांततेने जरांगे पाटील यांनी सांगितलं की जे कोण काही तोडफोड करतायत, जाळपोळ करतायत हे त्या ठिकाणी मराठा समाजाचे नसणार आहेत. आणि देवेंद्र फडणवीस यांनी पण सांगितले की काही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत, म्हणून हे आंदोलन भरकटावं, जेणेकरून हे आंदोलन बदनाम व्हावं, यासाठी सुद्धा काही सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न आहे, आणि त्यातनं त्याचा उद्रेक झालेला आहे. आणि जरांगे पाटील यांनी जे काही आज आपलं कुटुंब वाऱ्यावर सोडून आज त्यांनी जे सांगितलं मिळालं तर ह्याच वेळी आपल्याला आरक्षण मिळेल आणि त्याची विजय यात्रा काढू, नसेल तर आपली अंत्ययात्रा काढू. म्हणजे समोर आज या उपोषणातून मृत्यू समोर दिसत असते वेळीसुद्धा जरांगे पाटील यांनी जे धाडस केलं, या धाडसाला एक मराठा समाजाचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी त्याच्या धाडसाला या ठिकाणी मनापासून मी सॅल्यूट करतो आहे. आणि सर्व या जिल्ह्यातील मराठा समाजाने पक्षभेद विसरून, कारण 2014-15मध्ये ज्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये क्रांती मोर्चा झाला त्यावेळी आम्ही जरी काँग्रेस पक्षात असलो आणि त्यावेळी शिवसेना भाजपची सत्ता असली तरी त्यावेळी आम्ही त्या पक्षाला त्रास व्हावा किंवा आम्ही विरोधी पक्षात होतो म्हणून त्या ठिकाणी आंदोलनात उतरलेलो नाही आहे. आज जरी आम्ही सत्तेत असलो किंवा सत्तेत असतो तरी मराठा समाजाच्यासाठी आम्ही या आंदोलनामध्ये निश्चित पाठिंबा देणार आहोत. काही लोक आज सोयीस्कररित्या मराठा समाजाला विसरलेले आहेत. आज ते पक्षाला महत्त्व देत आहेत, मराठा समाजाला महत्त्व देत नाही आहेत. आज मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी हे आंदोलन
किंवा हा पाठिंबा मागितल्यानंतर आज काही सत्तारूढ पक्षातले जे काही मराठा समाजाचे लोक आहेत ते पक्ष भेद विसरत नाही, तर पक्षीय राजकारण पुढे आणून यामध्ये सहभागी होत नाही आहेत. त्यांना मराठा समाज मोठा वाटत नाही, तर त्यांना स्वतःचा पक्ष मोठा वाटतो किंवा स्वतःचं नेतृत्व त्यांना मोठा वाटतो आहे. त्यांना मी विनंती करेन की आपण हे पक्षभेद आणि स्वतःचं नेतृत्व किती मोठं असेल तरी ते बाजूला ठेवून तुम्ही असलेल्या ह्या नवीन मराठा समाजातल्या तरुण पिढीसाठी हे आरक्षण आपल्याला फायद्याचं आहे आणि ते मिळवण्यासाठी तुम्ही ह्यामध्ये पक्षभेद विसरून तुम्ही ह्या ठिकाणी सहभागी व्हायला पाहिजे अशी त्यांना विनंती करतो आहे. आणि निश्चितच ह्या सरकारला हे आरक्षण जरांगे पाटीलांच्या रूपाने निश्चित द्यावं लागेल आणि हे देण्यासाठी ज्या ज्या गोष्टी मराठा क्रांती मोर्चाला किंवा सकल मराठाला करावं लागेल त्याला एक मराठा समाजाचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून जे सहकार्य लागेल जो पाठिंबा लागेल ते आम्ही देण्याचं ह्या ठिकाणी जाहीर करतो आहे. साहेब, एक असा प्रश्न होता की ह्या आधी सिंधुदुर्गामध्ये शांततेत आंदोलन झाले, ते काल गुणरत्न सदावर्ते यांचा पुतळा फोडलेला आहे झालेला आहे, तर भविष्यात उग्र आंदोलन होईल सिंधुदुर्गामध्ये? नाही, गुणरत्न सदावर्तेचा पुतळा जाळून त्याचंसुद्धा जो आहे गुणरत्न सदावर्तेचे स्वतःचे विचार नाही आहेत. त्याच्यामागे कोण आहे, त्याचा जो हे असेल त्याच्यामागे त्याचा गॉडफादर कोण आहे महाराष्ट्रातील जनतेला माहिती आहे. तो गॉडफादरच्या ताकदीवरती त्या ठिकाणी बोलतो आहे आणि या ठिकाणी जी काही सुप्रीम कोर्टामध्ये जी याचिका केली किंवा काय केली ह्यामध्ये मराठा समाजाचं आरक्षण कसं त्याला मिळता कामा नये ह्याच्या पाठीसुद्धा झारीतले शुक्राचार्य त्याचे गॉडफादर आहेत. त्या गॉडफादरांमुळे तो एवढं बोलतो आहे. त्यामुळे सदावर्तेचं हे प्रतिकात्मक या ठिकाणी पुतळा जाळलेला आहे. आजही त्याने त्याचा विचार करावा आणि त्याच्या वर्तणुकीमध्ये त्याच्या बोलण्यामध्ये त्यांनी बदल करण्याची गरज आहे आणि उद्या जर बदल केला नाही तर महाराष्ट्रातील जनता त्याला माफ करणार नाही. सिंधुदुर्गात उग्र आंदोलन होऊ शकेल? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनता ही शांतताप्रिय आहे, पण सन्माननीय मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने त्यांच्या आंदोलनाची तीव्रता असेल, ज्याप्रमाणे त्यांच्या आदेशाची धार असेल, त्यांचे जे काय आदेश असतील, कारण त्यांच्यामुळे हे आंदोलन आज महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उभं राहत आहे. ज्या पद्धतीने सन्माननीय मनोज जरांगे यांचे ज्या पद्धतीने आदेश असतील त्या आदेशाप्रमाणे ह्या जिल्ह्यात जर आंदोलन तीव्र करण्याचे त्यांचे आदेश असतील तर ह्या जिल्ह्यातसुद्धा आंदोलन तीव्र करण्याचा निर्धार मराठा समाजाचे कार्यकर्ते करतील. निश्चितच हे होते मराठा समाजाचे नेते सतीश सावंत यांनी सांगितलेलं आहे की मनोज जरांगे पाटील यांनी जसे जसे आदेश देतील तशा पद्धतीने आंदोलन हे पुढे चालू राहील. कुणबी आणि 96 कोळी हा वाद विसरून आपण सर्वांनी आरक्षण मिळवण्याची गरज आहे, कारण आपण जर आता आरक्षण मिळालं नाही तर आपल्याला भविष्यात आपली पिढी ही सक्षम आणि प्रगत होऊ शकणार नाही. त्यामुळे कुठे ना कुठे ते आरक्षणासाठी आपण आता प्रयत्न केले पाहिजे आणि आंदोलनात उतरलं पाहिजे. त्यांनी तशा पद्धतीने सांगितलेलं आहे आणि सर्वच राजकीय पक्षांनी आपले पक्षभेद विसरून या आंदोलनात सहभागी झालं पाहिजे आणि आपल्याला आरक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर. आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात. कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण. आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर. आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30. मालवण तालुक्यातील कातोड येथील रवींद्र धोंडू परब यांच्या घराला सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना घडली. या आगीत घरातील कपाटे, रोख रक्कम, दागिने, कपडे, टीव्ही व इतर साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडून सुमारे 5 लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. सुदैवानं या घटनेवेळी परब कुटुंबीय मोलमजुरीसाठी घराबाहेर गेल्यानं अनर्थ टळला. यावेळी स्थानिक ग्रामस्थांनी धाव घेत आग विझवली. कातोड खैदा येथे रवींद्र परब कुटुंबियांचं घर असून त्यांच्यासह पत्नी रवीना परब, मुलगा साहिल परब हे राहतात. परब कुटुंबीय मोलमजुरीवरती आपला उदरनिर्वाह करतात. आज सकाळी ते नेहमीप्रमाणे कामासाठी घराबाहेर गेले होते.
या दरम्यान सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास परब यांच्या घराला अचानक आग लागून या आगीनं मोठं रूप धारण केल्यानं घरातील बरेच साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी सापडलं। आग लागल्याचं समजतात परब यांच्या घराला लागूनच असलेल्या शेजारी व स्थानिकांनी धाव घेत परब यांना याची कल्पना देत आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केले। पंपाच्या सहाय्यानं पाण्याचा मारा करून या आगीवरती नियंत्रण मिळवण्यात आलं। यासाठी गोपाळ बागवे, निलेश परब, निलेश बागवे, परमानंद कदम, आकाश चव्हाण, सोमाधुरी, पिंटू चव्हाण, मंगेश चव्हाण, सौरव कोरगावकर यांनी सहकार्य केलं। यावेळी दाखल झालेल्या परब कुटुंबियांना आगीमुळे झालेलं नुकसान पाहून दुःख अनावर झालं। प्रथमदर्शनी शॉर्ट सर्किटनं ही आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात आला। या आगीत घरातील 2 कपाटे, कपाटातील 90,000ची रोकड, लाखो किमतीचे सोन्याचे दागिने, कपडे, फ्रीज, टीव्ही, बेड, महत्वाची कागदपत्रे जळून खाक झाली। तसंच घरातील विद्युत वायर जोडणी जळून व छपरावरील पत्रे तुटून नुकसान झालं। सुदैवानं घरात असलेले 2 गॅस सिलेंडरला धोका न पोहोचल्याने मोठा अनर्थ टळला। त्यावेळी कोळंबच्या सरपंच सिया धुरी, उपसरपंच विजय नेमळेकर, तलाठी सुप्रिया शिवलकर, कोतवाल सत्यवान पाताडे, ग्रामपंचायत सदस्य मंगेश चव्हाण, निकिता बागवे, नंदा बावकर, पोलीस सुतार श्री पांचाळ यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी करून नुकसानीचा पंचनामा केला। त्यावेळी सरपंच सिया धुरी व उपसरपंच विजय नेमळेकर यांनी परब कुटुंबियांना धीर देत आर्थिक मदत सुपूर्द केली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संजय राजाराम राऊत आजच्या सर्वपक्षीय बैठकीवर नेहमीप्रमाणे थैथयाट करत असताना दिसला। एका बाजूला म्हणायचं की हे घटनाबाह्य सरकार आहे, आम्ही ह्या सरकारला मानतच नाही, पण दुसऱ्या बाजूला सरकारने पुरवलेली पोलिसांची सुरक्षा असो किंवा सरकारने घेतलेल्या बैठका असो, या सगळ्यांवर ह्यांना नाक रगडत फोटो काढण्यासाठी संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाला यायलाच लागतं। मराठा आरक्षण ह्या विषयावर सर्वपक्षीय बैठकीमध्ये उद्धव ठाकरेला आणि संजय राजाराम राऊत आणि आदित्य ठाकरे ह्या लोकांना न बोलवल्यासाठी मी आदरणीय मुख्यमंत्र्यांचं आणि उपमुख्यमंत्र्यांचं मनापासून आभार मानेन। कारण का मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी ज्यांनी मुख्यमंत्री असताना मराठा आरक्षण रद्द करून दाखवलं, त्या उद्धव ठाकरेंना मराठा आरक्षण संदर्भातल्या सर्वपक्षीय बैठकीला न बोलवणं हा अतिशय योग्य निर्णय आहे। कालपासून उद्धव ठाकरे 48 खासदारांनी राजीनामा द्यावा मराठा आरक्षणासाठी, आमदारांनी राजीनामा द्यावा। मग ह्याच्या सरकारच्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री असताना जेव्हा मराठा आरक्षण रद्द झालं तेव्हा नैतिक दृष्टिकोनातून ह्यांनी पुढे येऊन राजीनामा मुख्यमंत्री पदाचा का दिला नाही? आणि मी उद्धव ठाकरेंना सांगेन, तुम्ही तुमच्या उभाटाच्या जे उरलेले खासदार आहेत किंवा उरलेले आमदार आहेत त्याला पहिला त्यांचा राजीनामा घ्यायला सुरुवात करा। पहिला तुमच्या घरातून सुरुवात करा, तुमच्या मुलाला सांगा तुम्ही स्वतः राजीनामा द्या, तुमच्या त्या कामगाराला खासदारकीचा राजीनामा द्यायला सांगा ना। दुसऱ्यांना नेहमी तू राजीनामा दे, तू विकास कर, मग तू स्वतः कधीपासून करणार? तुम्ही स्वतः कधी राजीनामा देणार? दुसऱ्यांचा राजीनामा मागण्या अगोदर मराठा आरक्षण ह्या विषयावर सर्वात पहिला राजीनामा मी माझ्या स्वतःचा देतो, माझ्या मुलाचा देतो, अशी बोलण्याची हिंमत उद्धव ठाकरेची आहे का? हा प्रश्न मला त्या निमित्ताने विचारायचा आहे। आणि मुळामध्ये आज अंबादास दानवे ज्या त्या सर्वपक्षीय बैठकीला जात आहेत उभाटाचे आणि उद्धव ठाकरेचे प्रतिनिधी म्हणून, आणि स्वतःला बाळासाहेबांच्या विचारांचे खरे वारसदार अगर तुम्ही बोलवत असाल तर त्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये तुमची बोलण्याची हिंमत आहे का?
की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांची भूमिका अशी होती की कोणालाही जातीच्या अनुसार आरक्षण देऊ नये, पण आर्थिक निकषावर आरक्षण द्या, ही भूमिका आदरणीय बाळासाहेबांची होती. ती त्या सर्वपक्ष बैठकीमध्ये मांडण्याची हिंमत ही त्या अंबादास दानवेंची आणि उद्धव ठाकरेची आहे का, हा प्रश्न मला ह्या निमित्ताने विचारायचा आहे. ही हिंमत असेल तरच मग तुम्ही बाळासाहेबांच्या विचाराचे वारसदार आहात असे आम्ही समजू. आणि तिथे काय त्या सर्वपक्ष बैठकीमध्ये हाऊसकीपिंगचा स्टाफ आहे, म्हणजे चहा पाणी नाश्ता देण्यासाठी लोक आहेत. मग तिथे तुम्हाला संजय राजाराम राऊत आणि अनिल परब सारखे टेबल पुसणारे लोक कशाला पाहिजेत. म्हणून परत आम्ही सांगतोय, आमचं राज्य सरकार हे टिकणारं आरक्षण देणार. त्याचप्रमाणे आमची समिती राज्यामध्ये मराठा समाज मागासलेपणा किती आहे याची तपासण्यासाठी आमची समिती महाराष्ट्रामध्ये फिरणार आहे. आणि योग्य तो रिपोर्ट आल्यानंतर लवकरात लवकर मराठा समाजाला टिकणारं, कायमस्वरूपी टिकणारं, मग कोणी हायकोर्टात जाऊ का सुप्रीम कोर्टात जाऊ, टिकणारं आरक्षण आमचं राज्य सरकार देणार, एवढं विश्वासाने मी सांगतो. कालपासून जे जरांगे पाटलांनी राजकीय भाषाजी करायला जी सुरुवात केली आहे आणि 307 अगर लावलं तर आम्ही पण बघून घेऊ. ही जी काय भाषा सुरू केली आहे त्या भाषेत काढण्या अगोदर त्यांना जे कोण स्क्रिप्ट लिहून देत आहे त्यांनी त्यांना सांगावं की शांततेत चालणारं आंदोलन तुम्ही बदनाम करू नका. मी जरांगे पाटलांना विश्वास देतो की हे आमचं हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. जे मराठी आहेत ते हिंदू पण आहेत. कुठलाही हिंदूला, कुठलाही मराठ्यावर चुकीच्या पद्धतीने केसेस टाकले जाणार नाहीत असा विश्वास आम्ही सरकारच्या वतीने देऊ शकतो. आम्ही सगळे सरकारच्या मध्ये आहेत. आमचे फडणवीस साहेबांनी जे हिंसा करणारे लोक आहेत, जे राज्यामध्ये कायद्याने सुव्यवस्था हातात घेत आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची भूमिका मांडलेली आहे. पण ते जे निरपराध आहेत, ज्यांनी काही चुकी केली नाही, त्यांनी घाबरण्याची गरजच नाही. आणि कोणावर अशा पद्धती चुकीच्या केसेस टाकत असतील तर आम्हाला संपर्क करा, आम्ही तुम्हाला वाचू. पण उगाच हिंसेला समर्थन कोणी करता कामा नये. कोणीही कोणाच्या घराची जाळपोळ करत असेल, आमदारांची घराची तोडफोड करत असेल, त्यांच्या घरामध्ये राहणाऱ्या माता भगिनींना त्रास देत असेल तर त्यांना आपण शिवरायांचे मावळे म्हणू शकत नाही. ज्यांना शिवरायांचा इतिहास माहिती आहे त्या प्रत्येक जण कधीही निरपराध लोकांवर होणाऱ्या अन्यायाला समर्थन करणार नाही. म्हणून जे दोषी आहेत त्यांच्यावरच फक्त 307च्या केसेस टाकल्या जातील, कारवाई केली जाईल. जे निरपराध लोक आहेत आणि कोणावरही चुकीच्या केसेस टाकले जात असतील, कारवाई होत असेल तर त्यांनी राज्य सरकारच्या प्रतिनिधींना संपर्क करावा. आम्ही ती योग्य ती मदत करू, एवढाही विश्वास या निमित्ताने देतो. मुळामध्ये उद्धव ठाकरेच्या पक्षाला स्वतःचं चिन्ह आहे का, स्वतःचं नाव आहे का, म्हणून तर त्यांनी चिरीमिरी लोकांना बोलवलं नाही तिकडे. कारण का तिथे ज्यांना प्रामाणिक पद्धतीने आरक्षण द्यायचं आहे त्यांच्या सूचना मागवण्यासाठी ते बैठक बोलवलेली आहे. अशा दंगल भडकवणाऱ्या लोकांना, काड्या लावणाऱ्या लोकांना त्या बैठकीमध्ये काही स्थान नाही, काही जागा नाही त्यांना. आणि म्हणूनच ज्याच्या साधा एक चिन्ह, स्वतःचा पक्षाचं चिन्ह नाही, नाव नाही, अस्तित्व नाही, त्यांना आम्ही बोलून त्या बैठकीमध्ये करायचं काय. आणि त्या अंबादास दानवेंना बोलवलं आहे ना, मग त्याला काय तुम्ही तुमच्या उभाट्याचं मानत नाही का. आणि शिवसेनेचे खासदार आमदार त्या बैठकीमध्ये आहेत, शिवसेनेचे मुख्यमंत्री पण स्वतः बसलेले आहेत. म्हणून थोडा सकाळची 90 कमी मारली असती ना तर शिवसेना नेमकं कोणाची हे परत सांगायला संजय राजाराम राऊतला गरज भासली नसती मला. संजय राजाराम राऊतला त्याच्या घरात राहण्याचा तरी अधिकार आहे का, तिथून पहिला आपण सुरुवात करू. कारण का त्या डॉक्टर महिलेच्या अनुसार हा त्याच्या भांडूपच्या घरात पण राहण्याच्या लायकीचा नाही.
म्हणून इंटरनेट बंदच्या बद्दल बोलण्याबरोबर की मणिपूर आणि जालन्यामध्ये इंटरनेट बंद आहे. मी राज्य सरकारला सांगीन, जसं जालन्याचं इंटरनेट बंद केलंय तसं मातोश्रीचं पण इंटरनेट बंद करा. भांडूपमध्ये या संजय राजाराम राऊतच्या राहत्या घराचं पण इंटरनेट बंद करा, कारण तिथूनच दंगली भडकवल्या जात आहेत अशी माझी माहिती आहे. म्हणून जालन्याबरोबर मातोश्री आणि भांडूपचं पण इंटरनेट बंद केलं तर राज्यामध्ये थोड्या कमी दंगली पेटतील असं माझं मानणं आहे, अशी माझी माहिती आहे. मनोज जरांगे म्हणतात एक उपमुख्यमंत्री कारीकोर आहे. खरं म्हणजे एक कुल दोन हा हे मंत्री कारीकोर आहे आणि यांनीच महाराष्ट्र पेटवलाय असा आरोप संजय राऊत. आता काड्या लावण्यामध्ये ज्याचे PhD झाले त्याला सगळ्यांनाच त्याला वाटणं सगळेच काड्या लावताय. प्रत्येकाच्या घरात मध्ये काड्या लावून लावून ज्यांनी सगळ्यांची घरं फोडली. पहिलं ठाकरेंचं घर फोडलं, मग पवारांचं घर फोडलं, आता परत आदित्य आणि तेजसमध्ये काड्या लावणारा ह्यांनी दुसऱ्यांना काड्याखोर म्हणू नये. आता ह्यांनी ते चाटे कोचिंग क्लासेस सारखं ना काड्या लावण्याचे कोचिंग क्लासेस ह्या संजय राजाराम राऊतनी सुरू करावेत आणि त्याच्यावर व्याख्यान द्यावं थोडं. जम्मू काश्मीर आणि मणिपूरमध्ये याआधी नेट बंदी केली जायची, आता ती इथेही केली जाते. म्हणजे परिस्थिती हाताच्या बाहेर जाते आहे, हेच यावरून चित्रित होतं. त्या भागामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी इंटरनेट बंद कधी कधी करायला लागतं. ज्यांनी साधी एक सरपंचाची पण निवडणूक लढवली नाही ना, त्याला राज्य कसं चालवायचं हे कधी कळणार नाही. आणि म्हणून सांगेन, मणिपूर आणि काश्मीरमध्ये दंगे भडकू नये म्हणून राज्य सरकारने आणि त्या सरकारने इंटरनेट बंद केले. तसंच महाराष्ट्रामध्ये अगर दंगे भडकू नये अगर सरकारची अशी भूमिका असेल तर सर्वात पहिले मातोश्रीचा इंटरनेट बंद करा. या भांडूपमध्ये ह्या संजय राजारामराव जिथे राहतो तिकडली इंटरनेट बंद करा, कारण दंगली भडकवण्याचे आदेश कदाचित तिथूनच जात असतील अशी माझी माहिती आहे. आणि ते आज ना उद्या चौकशीतून बाहेर येईल. कारण का मीरा बोरकरांच्या जे पुन्हा दंगलीबद्दलचा जो आरोप आहे, जी ती केस आहे ती परत राज्य सरकारने रिओपन करावी आणि मग त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेचा काय रोल होता, काय हात होता ह्याची चौकशी करावी, जेणेकरून भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये दंगल होणार नाही याची काळजी सरकारने घ्यावी असं माझा सरकारकडे मागणी आहे. त्यांनी अनेक गंभीर आरोप केलाय. समाज विघातक शक्ती ही सरकारमध्येच बसली आहे. समाज विघातक शक्ती ना मातोश्रीच्या 3ऱ्या माळ्यावर बसली आहे, जी सातत्याने महाराष्ट्रामध्ये दंगल घडवते. पहिलं त्या विघातक शक्तीला अटक करा, ज्यांनी पुण्यामध्ये दंगल भडकवण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी मुंबईमध्ये असंख्य वेळी दंगल भडकवण्याचा प्रयत्न झालेला आहे अगोदर. त्या मातोश्रीच्या 3ऱ्या माळ्यावर बसलेली जे समाज विघातक शक्ती आहे ना, त्याला पहिला अटक करा आणि तरच महाराष्ट्र शांत होईल. तर जरांगे पाटील आपल्याबद्दल असं म्हणतायत की नितेश राणेला भाजपमध्ये काहीही किंमत नाही, ते फक्त पोलिंग चिठी वाटायला राहिले आहे. बरोबर आहे ना. माझी किती किंमत आहे ना हे भारतीय जनता पक्षाच्या लोकांना माहिती आहे. पण तुमची अगर किंमत मराठा समाजामध्ये अगर ठेवायची असेल तर तुम्ही राजकीय बोलायचं बंद करा. नितेश राणे आणि राणे कुटुंबाची किती किंमत आहे ना हे मराठा समाजाला चांगलं माहिती आहे. पण तुम्हाला अगर किंमत तुमची ठेवायची असेल तर फडणवीस साहेबांवर आणि राजकीय बोलायचं थोडं बंद करा. तुमच्या स्क्रिप्ट कुठून कशा येत आहेत हे आज न उद्या नाही तर आम्हाला जाहीर करावं लागेल. तुमच्याबद्दल समाजाची असलेली सहानुभूती आणि प्रेम आणि विश्वास हा साबूत ठेवायचा असेल तर फक्त समाजकारण करा, राजकीय बोलायचं बंद करा. हे मी त्यांना मैत्रीचा सल्ला देईन. नाहीतर उद्या आम्हालाही स्क्रिप्ट लिहिणाऱ्या लोकांची नावं जाहीर करायला लागतील. मग कोण बनसोडे, कोण सालुंखे हेही नावं जेव्हा बाहेर येतील फोटो सकट, मग तेव्हा सगळ्यांची किंमत कमी होईल हे लक्षात ठेवा. मुंबईत आकाशवाणी निवासस्थानी आमदार अशोक भूषण यांची कार फोडण्यात आली. ज्या आमदारांची, मंत्र्यांची, ज्यांची घरं फोडणारे, गाड्या फोडणारे, कार्यालय फोडणारे हे मराठा समाजाचे नाहीत. ह्यांचे फेसबुक अकाउंट अगर तुम्ही तपासले, इंस्टाग्राम अकाउंट तपासले ना, ते सगळे या तर उबाटाचे दिसत आहेत किंवा शरद पवार साहेबांच्या गटातले दिसत आहेत. आणि हे आज नाही तर उद्या चौकशीमध्ये बाहेर येणार आहे.
म्हणून मराठा समाजाचा ज्याला तळमळ आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं, तो कधीच कोणाच्या गाड्या फोडणार नाही, तो शांततेच्या मार्गानेच आंदोलन करेल. पण हे जे काही फोडणारे, फोडाफोडी करणारे, जाळपोळ करणारे जे कार्यकर्ते आहेत ना, ते राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत, ते समाजाचे कार्यकर्ते नाहीत. महाराष्ट्रात फोडाफोडी सुरू आहे, अशा वेळी सरकारने जे आरक्षित आमदार आहेत त्यांना संरक्षण देण्यात, आरक्षित म्हणजे ओबीसी असतील, अन्य समाजाचे आमदार असतील, त्यांना संरक्षण देण्यास सुरुवात केली आहे. चांगली गोष्ट आहे ना. अगर सरकारची जबाबदारीच आहे की राज्यामध्ये प्रत्येक नागरिक, मग तो आमदार असो की सामान्य नागरिक असो, त्यांना सुरक्षित ठेवणं हे राज्य सरकारची जबाबदारीच आहे आणि त्यानुसार आमचं राज्य सरकार सुरक्षा पुरवते. आता समाज विधायक शक्ती उद्धव ठाकरेला अगर आम्ही संरक्षण देऊ शकतो, त्या नालायक संजय राऊतला संरक्षण देऊ शकतो, तर बाकीचे आमदार तर आमच्या हक्काचे आहेत, त्यांना आम्ही संरक्षण देणार आहेत. उलट मी तर सरकारला सांगेन की उद्धव ठाकरे, संजय राऊत या लोकांचं संरक्षण काढून या आमच्या आमदारांना संरक्षण द्या. त्यांना संरक्षणाची गरज नाही, पण ह्यांना संरक्षणाची गरज आहे अशी मागणी सरकारकडे करीन. गुणरत्न सदावर्ते हे भाजपचं पिल्लू आहे आणि आमदार नितेश राणे ते कोणाजवळचे कुठल्या नेत्याजवळचे आहेत हे जाहीर करावं असं खासदार विनायक राऊत. मग प्रदीप साळुंखे आणि बनसोडे क्लासेसचे बनसोडे हे नेमकं कोणाचे पिल्लू आहेत आणि जरांगे पाटलांना खरंच स्क्रिप्ट लिहून देत आहेत का, ह्याचं पण उत्तर जरा विनायक राऊतांनी आम्हाला द्यावं. संजय राऊत आणि विनायक राऊत दोन्ही राऊत 31 डिसेंबर नंतर सरकार कोसळणार नसेल आणि मुख्यमंत्र्यांना असा दावा करतात. मी तेच बोलतो ना, सरकार काय ही शिववडापावची गाडी नाही की 31 तारखेनंतर तुम्हाला दिसणार नाही. आमचं राज्य सरकार हे आपलं पूर्ण काळ पूर्ण करणार आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वात पूर्ण करणार. म्हणून हे दोन्ही राऊतांना डबलवारी करण्यासाठी कुठल्या तरी गावामध्ये बोलवा, कारण का 31 तारखेनंतर ह्यांना घरात मोजायला पण कोण राहणार नाही. म्हणून कोणी डबलवारीसाठी तुम्हाला बुवा पाहिजे असतील, या दोघांना बोलवा, कुठेतरी वाजवत बसतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. मालवणमध्ये शॉर्ट सर्किटनं घराला आग, लाखोंचं नुकसान. 96 कुळी कुणबियाचा विचार न करता आरक्षण मिळवून घ्यावे, सतीश सावंत यांचं वक्तव्य. आणि नितेश राणेंचा उद्धव ठाकरेंवरती प्रहार. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.